ಸ್ವಾಮ್ಯಂ ಬರ್ಮ ಬರುಣೆಂದರು ದಮರುತ ಇಷ್ಟು ಬಂತಿದೇಬ ಇಷ್ಟವೇ ವೇದ ಸಂಗ ಪದ ಕರ್ಮೋಪನಿಷದರಿ ಗಾಯಂತಿ ಅಂಸ ಮಗ ಧ್ಯಾನ ಭಕ್ತಿ ತದಗತಿ ನ ಮನಸ ಪಸ್ಯಂತ್ಯಂ ಯೋಗಿನೋ ಯಸ್ಯಂತಂ ನ ಬಿದು ಸುರ ಸುರಗಣ ದೇವಾಯ ತಸ್ಮೈ ನಮಃ ಶ್ರೀಮತ ನಂದ ಸತಿ ತುಜಲ ಬಪು ಸುಕಂಬರ ಮಲ್ಲಿಕಾ ಮಲಲಂಕಿತ ಕುಂಡಲ ಪರ್ವಿಲಾ ಸನ್ಮುಕ್ತ ಬಲಿ ಶೋಭಿತ ಸರ್ವಜ್ಞಾನ ನಿಧಾನ ಪುಸ್ತಕ ದರ ರುದ್ರಾಕ್ಷ ಮಾಲಾಧರ ಬಾಗ್ದೇವಿ ಪದ ನಂಬುಜೆ ಬಸತು ಮೇತರ ಲೋಕ್ಯ ಮಾತಾ ಚಿರಂ ಮುಖಂ ಕರೋತಿ ಬಾಚಾಲಂ ಪಂಗುಂ ಲಂಗೈ ತೇಗಿರಿಂ ಇತ್ ಕೃಪಾ ತಮಾಂ ವಂದೇ ಪರಮಾನಂದ ಮಾಧವಂ ನಮೋ ಭಗವತಿ ತಸ್ಮೈ ವ್ಯಾಸ ಅಮಿತ ತೇಜಸಿ ಯಸ್ಯ ಪರ್ಷದ ದಕ್ಷಾಮಿ ನಾರಾಯಣಂ ಕಥಾಮಿ ಮಾ ನಾರಾಯಣಂ ನಮಸ್ಕೃತ ನರಂ ಚೈವ ನರೋಕ್ತಮಂ ದೇವಿ ಸರಸ್ವತಿ ವ್ಯಾಸ ತತೋ ಜಯ ಮುದೀರಯೇ ಸಪ್ತು ದಶ ಜಯಮ ಕುಮಾರಜಿ ಅಜ್ಞಾನೋಂಛ ಯಗಸ್ತಮನಿ ಆನಂದ ಸಾಥ ಜಲ ಕ್ರೀಡಾ ಗರಿರಹೇಕಾ ಶಿವಜಿ ಠುಲೋ ಬೇಗಸಿತಾಯಕ ವಿಷ್ಣುಲಾಯ ದೇಖೇರ ಶಂಕಿತ ಹೃದಯ ಸೋಧ್ನುಭಯ ಹೇ ಗೋವಿಂದ ಕುನ್ ಕಾಮ ಪರೇರ ತಿಮೀ ಯಸ್ತು ಬೇಗಸಿತ ಯಾಯೌ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಭನ್ನುಹುಂಛ ಈಶ್ವರ ತಪೈ ಯತಾ ಜಲಂಧರ ತಪೈಕು ರೂಪ ಲಿಯರ ಪಾರ್ವತಿಲೈ ಛಲ್ಲ ಗಯಸ ತರ ಉಹಾಂಲೈ ದೇಖ್ನ ಸಾಥ ಮೂರ್ಛ ಪರೇಛ ನಿ ಪಾರ್ವತಿಲೈ ಶಂಕಾ ಭಯರ ತ್ಯಸಕು ಛಲ್ ಜಾನೆ ಪಛಿ ಮಲೈ ಡಾಕ್ನು ಭಯೋ ಮ ಕೈಲಾಸ ಪುಗೆ ಕೈಲಾಸ ಪುಗೆ ಪಛಿ ಸಬ ಸ್ಥಿತಿ ಥಾ ಪಾಯರ ಯತ ಆಯಕು ಅಬ ಹಜುರ ಅಬ ಚಾಡೈ ಕೈಲಾಸ ಜಾನು ಅಸ ಮ ತ್ಯು ಜಲಂಧರ ಕಿಸ್ತಿ ಬಿರಿಂದಾಕು ಪತಿವ್ರತ ಧರ್ಮನಾಶ ಪಾರೇರ ಶೀಘ್ರ ಆಉಛು ವಿಷ್ಣುಕು ಎಷ್ಟು ವಚನ ಸುನೇರ ರಾಜಹಂಸಕು ರೂಪ ಛಾಡಿ ಕ್ರೋಧಲಿ ರಾತ ರಾತ ಆಂಖಾ ಪಾರೇರ ಶಿವಜಿ ಬನ್ನುಹುಂಛ ಹೇ ವಿಷ್ಣು ತ್ಯಸು ಭಯ ಮ ಕೈಲಾಸ ಜಾನ್ಛು ತಿಮಿ ಜಟ್ಟ ಬಿರಿಂದಾಕು ಸತ್ಯ ಡಗಾಯರ ಆಉ ಪಾಪಿಷ್ಟ ಜಲಂಧರಲಾಯ ನಮಾರಿ ಛಾಡ್ನೆ ಛೈನ ಯತಿ ಭನಿ ವಿಷ್ಣುಲಾಯ ಉತಾ ಪಠಾಯರ ಆಫೂ ಕೈಲಾಸ ತೀರ ಪಾಲ್ನು ಭಯ ಶಿವಜಿ ಆಉನು ಭಯಕು ಥಾ ಪಾಯರ ಪಾರ್ವತಿಲೆ ಪಾವು ಧೋಯಿ ಧನ್ಯವಾದ ಗರಿ ಜಲಂಧರ ಆಯೋಗ ಸಾರಾ ವೃತ್ತಾಂತ ಸುನಾಯ್ ತಿನಕು ವೃತ್ತಾಂತ ಸುನೇರ ಶಿವಜಿ ಬನ್ನುಹುಂಛ ಹೇ ಪಿರಿ ತ್ಯ ಪಾಪಿ ಜಲಂಧರಲಾಯ ನಮಾರಿ ಛಾಡ್ನೆ ಛೈನ ವಿಷ್ಣು ಬಿರಿಂದಾಕು ಸತ್ಯ ಡಗಾಉನ ಗಯಕಾ ಛನ್ ತಿನೀ ಆಉನ ಸಾಥ ಯುದ್ಧ ಗರಿ ತೆಸಲಾಯ ಮಾರ್ನೆಛು ಉತಾ ಜಲಂಧರ ರೂಪ ಲಿಯೇಕಾ ವಿಷ್ಣು ಆಯೋಗ ದೇಖಿ ಬೃಂದಾಲೆ ಪಾವು ಧೋಯಿ ಭಿತ್ರ ಲಗೇರ ಬಸಾಲೆ ಸೋದಿನ ಹೇ ನಾಥ ಹಜುರ ಕೈಲಾಶ ಜಾನುಭಯ ಪಾರ್ವತಿ ಕಸ್ತಿ ರಾಮ್ರಿ ರಹಿಛನ್ ದೇಖ್ನು ಭಯ ಬೃಂದಾಕು ಪ್ರಶ್ನ ಸುನಿ ವಿಷ್ಣು ಭನ್ನಛನ್ ಹೇ ಸತಿ ಪಾರ್ವತಿಲಾಯ ಛಲ್ನ ಅಸಂಭವ ರಹೇಛ ಮತ ಭಯಂಕರ ಮೂರ್ತಿ ಭಯಕಾ ದ್ವಾರಪಾಲಲಾಯ ದೇಖೇರ ನೈ ಡರಾಯಿ ಫರ್ಕೇರ ಆಯೇ ವಿಷ್ಣುಕು ತೇಷ್ಕು ಕುರಾ ಸುನಿ ಬೃಂದಾಲೆ ಈ ಜಲಂಧರ ಹೋಯ್ನನ್ ವಿಷ್ಣು ಮಲಾಯ ಛಲ್ನ ಆಯಛನ್ ಭನ್ನೆ ಧ್ಯಾನ ದೃಷ್ಟಿಲೆ ಜಾನೆರ ಯುಕ್ತಿ ಪೂರ್ವಕ ಭಾವ ಭಾವ ಗರೇರ ವಿಷ್ಣುಲಾಯ ಆಫ್ನ ವಶಮಾ ಪಾರಿ ತಿನ ಬಾಚಾ ಗರಾಯರ ಮ ಫರ್ಕೇರ ನಾಯಸಮ್ಮ ಯೈ ಬಸಿರನ್ ಹೋಲಾ ಬನಿ ಢೋಕಾ ಧುನೇರ ಆಫು ಅರ್ಕೋ ಘರಮಾ ಗೈರ ಬಸಿನ್ ಬಾಟೋ ಹೇರ್ದಾ ಹೇರ್ದೇ ಚಾರ ದಿನ ಬಿತಿಸಕ್ಯೋ ತೈಪನಿ ಬಿರಿಂದಾ ನಾ ಆಉಂದಾ ಬಾಚಾ ಹರೇಕು ಹುನಾಲೆ ವಿಷ್ಣು ವಿವಶ ಭೈರ ತ್ಯ ಬಸಿರೇ ಯಥಾ ಮಹಾದೇವಲೆ ವಿಷ್ಣು ಫರ್ಕೇರ ನಾಯಕು ದೇಖಿ ಧ್ಯಾನ ದೃಷ್ಟಿಲೆ ವಿಚಾರ ಗರ್ನುಭಯಕು ತ ಬಿರಿಂದಾಲಾಯ ಛಲ್ನ ಗಯಕಾ ವಿಷ್ಣುಲಾಯ ಉಸೈಲೆ ಪೋಛಲಿ ಕೋಠಾಮಾ ಥುನಿ ರಾಖೇಕು ಥಾ ಪಾಯಿ ಆಫ್ನೋ ಮಾಯಾಲೆ ಎಟಾ ಸೂರ ವರ್ಷಕು ಅತ್ಯಂತ ರಾಮ್ರೋ ಭಿಕ್ಷುಕ ಉತ್ಪನ್ನ ಗರಿ ಭನ್ನುಭಯ ಹೇ ವೀರ ತಿಮಿ ಅಂತಃಪುರಮಾ ಜಲಂಧರ್ಕು ಘರ ಗೈ ಬಿರಿಂದಾಲೆ ಥುನಿ ರಾಖೇಕು ವಿಷ್ಣುಲಾಯ ಮಾಗೇರ ಲ್ಯಾವು ಮಹಾದೇವಕು ಆಜ್ಞಾ ಅನುಸಾರ ಭಿಕ್ಷುಕ ತ್ಯಾಂಬಾಟ ಅಂತರ ಧ್ಯಾನ ಭಾಯ ಜಲಂಧರ್ಕು ಘರ ಪುಗಿ ಅಲ ಖಚ ಗಾಯ ಬಿರಿಂದಾಲೆ ಛ್ಯಾಲ್ಬಾಟ ಹೇತಾ ಅತ್ಯಂತ ರಾಮ್ರೋ ಯೋಗಿ ದೇಖಿ ಎಷ್ಟು ಯೋಗಿ ಮೈಲೆ ಆಜಸಮ್ಮ ದೇಖೇಕಿ ಥಿನ ಮೇರು ಘರ್ಮಾ ಭಿಕ್ಷಾ ಮಾಗ್ನ ಪನಿ ಕೈಲೆ ಆಯೋಗ ಥಿಯೇನ ಅತ ಎಷ್ಟು ಯೋಗಿಲಾಯಿ ಅವಶ್ಯ ಭಿಕ್ಷಾ ದಿನುಪದಸ ಎಷ್ಟು ನಿಶ್ಚಯ ಗರೇರ ಯೋಗಿ ರಾಜ ಮೇರು ಘರ್ಮಾ ಕೇ ಮಾಗ್ನ ಇರಾದಾಲೆ ಆಯೋ ಭನ ಯತಿ ಬಿರಿಂದಾಲೆ ಬಂದಾ ಯೋಗಿಲೆ ಭನೆ ತಿಮಿಲೆ ದಿನೆ ಭಯ ಕೇ ಮಾಗ್ದಾ ಚೂರ್ಣ ದಿನೆ ಭಯ ವ್ಯಾಥಮಾ ಮಾಗ್ದಿನ ಬಿರಿಂದಾಲೆ ಬನೆ ಮೈಲೆ ದಿನ ಹುನೆ ಜೆ ಮಾಗೆ ಪನೆ ದಿನೇಸು ಎಷ್ಟು ಬಾಚಾ ಗರೆ ಪಿ ಯೋಗಿಲೆ ಬನೆ ತಿಮಿಲೆ ಕೋಠಾ ಮಾಧುನಿ ರಾಖೇಕು ಮಾನಿಸ್ ಮಲ ಆಯಿ ದೇವು ಯೋಗಿಕು ಕುರಾ ಸುನೇರ ಬಿರಿಂದಾ ಅಚಿಂತಾಮಾ ಪರಿ ಕಿ ನಗಿ ದಿಉ ಭನೆ ಸ್ವಾಮಿ ಆಯ ಪಿ ಕೆ ಉತ್ತರ ದಿನೆ ನ ದೇವು ಭನೆ ಬಾಚಾ ಹರಿಯು ಅತ ವಚನ ಅನ್ಯಥ ಗನು ಯೋಗ್ಯ ಛೈನ ಭನ್ನೆ ನಿಶ್ಚಯ ಗರೆರ ವಿಷ್ಣುಲಾಯ ಕೋಠಾ ಬಾಟ ಜಿಗೆರ ಯೋಗಿಕು ಜಿಮ್ಮ ಲಗಾಯಿದಿನ್ ದುಬೈ ಜನ ಬಾಹಿರ ನಿಷ್ಕನ ಸಾಥ ಯೋಗಿ ಅಂತರ್ಧನ ಬಾಹಿರ ಕೈಲಾಸ ಪುಗಿ ಶಿವಜಿಲ್ಲಾಯಿ ಸಬ ಕುರ ವಿಸ್ತಾರ ಗರೆ ವಿಷ್ಣು ಚಾಹಿ ಬಿರಿಂದಾಕು ಸತ್ಯ ಡಗಾಉನ ಆಯೋ ಆಫೈ ಧುನಿಯರ ಬಸ್ನು ಪರ್ಯ ಶಿವಜಿಲೆ ಕೆ ಬನ್ನು ಭಯ ಹೋಲಾ ಬನಿ ಗರುಡಮಾ ಚರಿ ಕೈಲಾಸ ಪುಗ್ನು ಭಯ ಗುರುಡಕು ತು ಭಯಂಕರ ಸಪ್ತಲೆ ಮೂರ್ಛ ಪರ್ಯಗು ಜಲಂಧರಲಾಯ ಚೇತಾಯು ರ ಕಸ್ತು ಸಪ್ತ ಹು ಬನಿ ಚಾರಿತ್ರ ಹೇತ ವಿಷ್ಣು ಕೈಲಾಸಕು ರಕ್ಷಾ ಗರೆರ ಢುಲಿ ರಾಧಾ ರಹೇಛನ್ ಪಾರ್ವತಿಲಾಯ ಛಲ್ನ ಸಕಿನೆ ರಹಿನ ಛ ಬನಿ ಆಫ್ನು ಘರ ಗಯಿ ಘರ ಗಯೋ ಶಿವಜಿಲೆ ವಿಷ್ಣುಲಾಯ ಆಯೋ ದೇಖಿ ತಪೈ ಗಯೋ ಕಾಮ ಪೂರ ಭಯೋ ಕಿ ಭಯ ನಾ ಬನಿ ಸೋಧ್ನು ಭಯೋ ತಬ ವಿಷ್ಣುಲೆ ಸಬೈ ಪೂರ ವರ್ಣನ ಗರೇರ ಸುನಾವನು ಭಯೋ
अनि शिवजीले ब्रह्मा इन्द्र यमा आदि 33 कोटी देवता र यक्ष गन्धर्व किन्नर नन्दी भिरिङ्गी चतुष्षष्ठी योगिनी भूत प्रेत पिशाच पर्मतगण जम्मा गरी सबै जना मिलेर पापी जालन्दालाई मारेर आओ भन्नुभयो। त्यो सुनि देवताहरू लडाई गर्न तत्पर भयो। अनि शिवजीले नारदलाई डाकेर आज्ञा भयो, हे देवर्षि तिमी गएर जालन्दालाई भन देवताहरू तिमीसँग लडाई गर्न आइरहेका छन्। शिवजीको आज्ञा अनुसार नारदजी सरासर जालन्धरको घरतिर गए। उता जालन्धर घर आएको देखि वृन्दाले पाउ धोई भित्र लगेर सोधिन्, स्वामी त पार्वतीलाई छल्न जानुभएको कसो भयो? तब जालन्धर भन्न लाग्यो, हे सती, म शिवजीको रूप लिएर कैलाशमा पुग्नेछ त पार्वती मेरो घोडा धुन झारीमा जल लिएर आइन्, तिनको रूप देख्न साथ मेरो होस हरायो। पछि विष्णु गरुडमा चढेर त्यहाँ आउँदा गरुडको ठुलो शब्दले चेताएर घर फर्केर आए। त्यसपछि वृन्दा भन्न लागिन्, हे नाथ, तपाईँको रूप धारण गरेर विष्णु मलाई छल्न आएका थिए। मैले चार दिनसम्म कोठामा थुनेर राखे, पछि एउटा अपूर्व योगी आएर माग्यो र उनीहरूलाई दिई आफ्ना स्वामीको यस्तो कुरा सुनेर सुनेर रिसाएको जालन्धरले त्यसो हो भने पार्वतीलाई नछाली छाड्ने छैन, फेरि जान्छु भन्दै घरबाट निस्क्यो। संयोगले नारद मुनि ढोकामा टुप्लुक भेट भयो। नारदले, हे जालन्धर, तिमी कहाँ जान हिँडेको भनी सोधे। जालन्धरले, कहीँ होइन, भिक्षा माग्न हिँडेको भनी। नारद मुनि फेरि भन्दछन्, हे जालन्धर, मिथ्या किन बोल्दछ? तिमी जान लागेको ठाउँ मैले थाहा पाइसके। तिमी पार्वतीलाई सपनामा पनि छल्न सक्दैनौ, प्रयत्न गर्नु व्यर्थ छ। फेरि ब्रह्म विष्णु आदि सम्पूर्ण देवता तिमीसँग लडाई गर्न आइरहेका छन्। शिवजीको आज्ञाले म समाचार दिन आएको हुँ। अन्त जानतिर मन नगलाएर आफ्नो संग्रामको तयार गर। यति भनेर नारदजी फर्किए र जालन्धर पनि घरभित्र गएर नारदसँग भएको कुरा वृन्दालाई सुनाएर आफ्ना सेनाली लडाई गर्न भनी कैलाश तर्फ हिँड्यो। उता नारदजी गएर जालन्धरसित भएको सबै कुरा सुनाएपछि शिवजीले सबैलाई संग्राम गर्न पठाउनु भयो। जालन्धरका सेना र देवताहरूको जम्का भेट भएर घमसामान युद्ध शुरू भयो। देवताहरूले सिंहनादा गरी अनेक शस्त्र अस्त्र प्रहार गरे। जालन्धरले ती सबै अस्त्र त्रिशूलले टुक्रा टुक्रा पारिदियो। देवताहरू सबै अस्त्र विफल भएको देखि हार मानि चुप लागे। अनि विष्णुले कोमदगी गदा प्रहार गर्नुभयो। त्यो गदाले पनि जालन्धरलाई केही गर्न सकेन, इन्द्रको वज्रले पनि छैन। अनि विष्णु भगवान गएर संग्रामको स्थिति शिवजीलाई सुनाई, हामीले जालन्धरलाई मार्न सकेन, अब त्यसलाई हजुरले नै मार्नु पर्दछ भनी विन्ती गरे। अनि शिव आज्ञा गर्नुहुन्छ, हे विष्णु, जालन्धरकी स्त्री वृन्दा पतिव्रत छ, त्यसको धर्म नष्ट नपारी जालन्धरलाई मार्न सकिँदैन, तसर्थ तिमी फेरि गएर जालन्धरको रूप लिए आफ्नो मायाले छोपी वृन्दाको धर्म डगाई आऊ। अनि म गएर जालन्धरलाई मार्नेछु। शिवको आज्ञा पाएर जालन्धरको रूप लिई वृन्दाको सत्य डगाउन विष्णु अन्तपुरमा जानुभयो। स्वामी आए भने वृन्दाले पाउ धोई भित्र लगेर सोधिन्, हे नाथ, शिवजीसँग युद्ध गर्न जानुभएको कसो भयो? वृन्दाको कुरा सुनि जालन्धर रूप विष्णु भन्छन्, हे प्रिय, युद्ध सकिएको छैन, म थकाई लागेर विश्राम गर्न आएको हुँ, केही खाने कुरा भए ल्याऊ। त्यो कुरा सुनि वृन्दाले अनेक व्यञ्जन तयार गरी खाना दिन। त्यो रात विष्णु त्यही बसेर आफ्नो मायाले छोपी वृन्दाको पतिव्रत धर्म नष्ट पारिदिनु भयो। भोलिपल्ट बिहान हुन साथ जालन्धरको रूप छाडी शङ्ख चक्र गदा पद्म धारण गरी आफ्नो चतुर्भुजी रूपको दर्शन दिनुभयो। तब विष्णु भगवानलाई देखेर वृन्दा अत्यन्त रिसाई बोलिन्, हे पापिष्ट विष्णु, तिमीले मेरो पतिव्रत धर्म नष्ट गरिदेऊ। वृन्दाले त्यति भन्न साथ विष्णुले हातै भन्नुभयो, वृन्दा, तेरो स्वामी जालन्धरलाई महादेवले हिजै मारिसक्नुभयो, अब केही बेरमा तैले समाचार पाउनेछ। फेरि म जस्तो वैकुण्ठको अधिपतिलाई स्वामी रूपमा पाएपछि तैले अब चिन्ता गर्नुपर्ने केही कुरो छैन। यसरी विष्णु भगवानले वृन्दालाई बुझाई अनेक तरले सान्त्वना दिनुभयो। इति श्री स्कन्द पुराण केदार खण्ड माघमाता कुमार हस्त सम्वाद श्री स्वस्थानी परमेश्वर वर्तकथाय वृन्दा पतिव्रत धर्म हरणम नाम सप्तदशोऽध्याय हरे नम हरि ओम उपनयतु मंगल वा सकल जगन मंगलालय श्रीमान दिनकर किरण निबोधित नवनलिन दल निवेक्षण किरण काले वर्ष धूपर्जन पृथ्वी सशालिनी देशम सबरै सबर्मण सन्तु निर्भय अपुत्र पुत्रिण सन्तु पुत्रिण सन्तु भद्रिण निधन सदन सन्तु जीवन्तु शरदम सतम तत्रैव गंगा यमुना च तत्र गोदावरी सिन्धु सरस्वती च तीर्थानि सर्वाणि वसन्ति तत्र यत्र दूतद्वारकथा प्रसङ्गा या कुन्दे दुतुषार हर धवल या शुभ्र वस्त्र अभित या गणवरदन्न मण्डित कर या श्वेत पद्मासना या वर्म अच्युत शङ्कर पर्वरीति देव सदा वन्दिता सम पातु सरस्वती भगवती निशेष जात्यपः कायन वाचा मनसन्धिर्भा भूतात्मनो वा प्रकृति स्वभाव करोमि यदि सकलं परस्मै नारायण इति समर्पयितत।